सादरीकरण कोड क्रमांक सोळा यांचा सादरीकरणाचा टाईम सुरू होतोय आत्ता स्टार्टे न्द्रारुणा वन्दे मातरम् वन्दे मातरम् आ...

राष्ट्रसारे सागणे राष्ट्रसारे सागणे शस्त्री निष्ठुराजि शान्तिवादी सु शस्त्रनीनाय जनादि शस्त्रवन्दे मातरम् शस्त्रवन्दे मातरम् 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 वन्दे मातरं वेदमन्त्रा गुणनाम वन्द्यवन्दे मातरम् वन्द्यवन्दे मातरम् आर्मिलाः मन्त्रजानि आचरि चरी ते उदार्णे देवसारे स्वर्गरूपी चारुणी गातया चारती गीतवन्दे मातरम् गीतवन्दे मातरम् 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 वन्दे मातरम् वेदमन्त्राणा वन्दे मातरम् वन्द्यवन्दे मातरम् वन्द्य वन्दे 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 मातरम् वन्द्यवन्दे मातरम् वन्द्यवन्दे मातरम् मातरं मातरम् मातरम् कारी हळहळ कंठे निराशिया कड़े कडेरी बसले जे दुर्गा माधा निरोप श्रीमारकंडासी सा ी हरि दरबारी मल्हारी सारी शुभ मङ्गल मूर्त शुभ मङ्गल मूर्तन मल्हार राज दरवारी जुवारी या कडे पठारावरती गणे पठारावरती होते खंडेरायची आरती गोते खंडेरायची मारती देवळाचे सादरीकरण या कोड क्रमांक सोळा यांनी सादरीकरणाकरता घेतलेला वेळ आहे आठ मिनिट पंचेचाळीस सेकंद यानंतर परफॉर्मन्स कोड क्रमांक तेवीस या संघाने या ठिकाणी तयार राहायचा संघ व्यवस्थापक साहेब याची आपण नोंद घ्यावी परफॉर्मन्स कोड क्रमांक तेवीस परफॉर्मन्स कोड क्रमांक तेवीस झाल्यानंतर परफॉर्मन्स कोड क्रमांक चौदाच्या संघ व्यवस्थापन या ठिकाणी तयार राहायचा आहे सर्व संघ व्यवस्थापकांनी नोंद घ्यायची आहे की आपली चमू स्टेजवर चढल्या बरोबर इथे सिनॉप्सिस जमा करायचे आहे आणि ते जजेसना द्यायचे आहे सादरीकरण कोड